या शेवग्यामुळेच मला विविध पक्ष्यांची अगदी जवळून ओळख झाली. त्या पक्ष्यांचे विविध आकार, देखणे रंग, मोहक रंग, लकदार लकबी, गोड आवाज, त्यांच्या मजेदार हालचाली, त्यांची दिनचर्या इत्यादी समजली. आणि या हिरव्यागार पसरलेल्या फांद्यावर रंगीबेरंगी पक्ष्यांचा अखंड मेळा भरत होता. आमचा शेवगा म्हणजे माझ्यासाठी निसर्गाचा अनमोल ठेवा होता. आणि जरी लोकांनी त्याच्या शेंगा नेल्या तरी नेऊ देत, कारण ती खाण्याचीच वस्तू आहे. आणि झाडांना त्या शेंगा फक्त आमच्यासाठीच नाही लागले आहेत. आणि जोपर्यंत झाडाला शेंगा आहेत तोपर्यंत तर त्या ठिकाणी लोकांचे लक्ष त्याच्याकडे जाणारच आहे. आमच्या शेवग्याच्या पांढऱ्या शुभ्र फुलांच्या घोसावर रुंजी घालत गुंजारव करणाऱ्या या जांभळट काळ्या टपोऱ्या भुंग्याचीही माझी भेट झाली. फुलांमधला मध पिऊन फुलांभोवती नाचणाऱ्या मधमाशा मी पाहिल्या शेवग्यामुळे. अलगत हवेत तणगत इवल्या इवल्या चपळ फुलचुक्यांची झुंबड मला दिसली. मधानं गच्च भरलेल्या फुलातून हवेत अलगत मध चोखण्याची कला पहावी ती फुलचुक्यांची. इटुकला बोटभर फुलचुक्या असतो, मात्र कसरतपटू एरवी मला कधीच दिसला नसता. फक्त आवाजच ऐकून होते. तो आंबट पक्षी मनमुरादपणे मान खालीवर करत अगदी एकाग्रतेने तुकतुक आवाजाचा टणत्कार करताना मला चक्क दिसला. भर उन्हात शेवग्याच्या उंच उंच फांदीच्या शेंड्यावर कोकिळ पक्षीही शांतपणे झुलताना मी पाहिला. म्हणजे या शेवग्याच्या झाडामुळे मी काय काय पाहिले किंवा काय काय अनुभवता आलं, तर मला भुंगा पाहता आला, भुंग्याची आणि माझी भेट झाली. त्याचबरोबर फुलामधला मध पिऊन फुलांभोवती नाचणाऱ्या मधभाषा मला पाहता आल्या. त्याचबरोबर हलगत हवेत तरंगणाऱ्या इवल्या चपळ फुलचुक्यांची झुंबड मला दिसली. मधानं गच्च भरलेल्या फुलातून हवेत अलगत मध चोखण्याची कला पहावी ती फुलचुक्यांची. इटुकला पोटभर फुलचुक्या असतो, मात्र कसरतपटू किती असती हा एरवी मला कधीच दिसला नसता. फक्त आवाजच ऐकून होते की तांबट पक्षीनं हा मनमुराद मान खालीवर करत एकाग्रतेने तुकतुक आवाजाचा टणत्कार करताना मला चक्क दिसला. त्याचबरोबर भर उन्हात या शेवग्याच्या उंच उंच फांद्यावर किंवा शेंड्यावर कोकिळ पक्षीही शांतपणे झुलताना मला पाहिला. आणि हे सर्व मी पाहू शकलो ते केवळ मी लावलेल्या या शेवग्याच्या झाडामुळे. त्याचबरोबर छोट्या छोट्या हिरव्या रागूंचे थवेच्या थवेसुद्धा अगदी अलगत उडत उडत हवेत तणगत कधी किडे तर कधी परागकेशरांचा फणा उडवताना पाहिलं. रागू हवेत तरंगत शिकार करण्यात अगदीच पटाईत. सर्व ऋतूमध्ये विविध पशुपक्षी कीटक किड्यांचं आमचा शेवगा हे माहेर बनलं होतं. वाळलेल्या शेंगांच्या बियांच्या मेजवानीसाठी पोपटांची नियमित हजेरी लागे. आणि मग या वाळलेल्या शेंगाच्या बिया खाण्यासाठी पोपटसुद्धा त्या ठिकाणी येत असे. पोपटाचा हिरवागार रंग, लांबसडक शेपूट आणि नखरेबाज हालचाल मी अगदी जवळून पाहिली. त्याचबरोबर बुलबुल पक्षाच्या सुरेल तानाने मी आमच्या शेवग्यामुळेच ऐकू शकले. त्याचबरोबर बुलबुल पक्षाचा सुरेल तालसुद्धा मी त्या ठिकाणी आमच्या शेवग्यामुळेच ऐकू शकले. चिमण्यांची अखंड चिवचिवान, साळुंक्यांची एकसारखी किलकिल अगदी कान किट्ट करणारे मी जवळून ऐकली. चिमण्यांचे अखंड चिवचिव असेल किंवा साळुंक्या पक्षाची एकसारखी किलकिल असेल आणि हे अगदी कान किट्ट करणारी किलकिल मी अगदी जवळून ऐकली. हिवाळ्यात तर खंड्या पक्षी नियमित हजेरी लावत होता. एरवी मी खंड्याला चित्रातच पाहिलं होतं, परंतु खंड्याचा तो देखणा मोरफंकी निळा रंग आणि रूप, बाकदार मोठी चोच आणि त्याची एकाग्रता आणि त्याचा किलकिल आवाज करत सुळकी मारण्याची कला मला दाखवली. ती या शेवग्याच्या झाडानं. वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळी रूपं घेत आमचा शेवगा उभा आहे. माझा तो आवडता मित्र आहे. मी त्याची खूप निगा राखते. तो अजबखाना आहे. त्यानं मला किती सुंदर पक्षी, किडे, कीटकांची ओळख करून दिली. त्यानं माझं मनोरंजन तर केलंच, पण ज्ञानही दिलं, आनंदही दिला. शेवग्याची पानं मला खूप खूप आवडतात. किती सुरक, झिरमीर हिरवीगार पानं. शेवग्याचा फुलोरा, पांढरा शुभ्र रंग हा पक्ष्यांप्रमाणे माणसांचंही मन मोहित करतो. आपल्या हिरव्या रंगानं तो माझं मन प्रसन्न करतो. रोज नवीन उत्साह माझ्यात निर्माण करतो. त्याच्या अंगाखांद्यावर पक्ष्यांचा उत्साह बहरलेला असतो आणि हा पट्टा शेवगा आनंदानं झुलत डुलत त्यांना साथ घालत असतो. आणि या आनंद उत्साहात मीही सहभागी होते आणि नाचू लागते, गाऊ लागते. म्हणजे या शेवग्याच्या झाडामुळं त्या ठिकाणी त्या मुलीला
शेवगा हा तिचा एक आवडता मित्र आहे आणि त्यामुळे ती तिची खूप निगा राखते, काळजी घेते. तो त्याचा एक अजबखाना आहे. शेवग्याच्या झाडामुळे तिला किती सुंदर पक्षी, किडे, कीटकांची ओळख करून दिली. तिने त्याचं मनोरंजन तर केलंच, पण त्याचबरोबर ज्ञानही दिलं, आनंदही दिला. शेवग्याची पानं तिला खूप खूप आवडतात. अगदी किती सुरेख, झिरमीर, हिरवीगार पानं. शेवग्याचा फुलोरा, पांढरा शुभ्र रंग हा या पक्ष्यांप्रमाणे माणसांचंही मन मोहित करतो. आपल्या हिरव्या रंगानं तो माझं मन प्रसन्न करतो. रोज माझ्यामध्ये नवीन उत्साह निर्माण होतो. त्याच्या अंगाखांद्यावर पक्ष्यांचा उत्साह बहरलेला असतो आणि हा पट्टा शेवगा अगदी आनंदाने जुलत जुलत त्या ठिकाणी साद घालत असतो आणि या आनंद उत्सवात मीही सहभागी होते आणि नाचू लागते, गाऊ लागते. अशा पद्धतीनं आनंदाचं झाड हा पाठ या ठिकाणी संपलेला आहे. विद्यार्थ्यांनी त्यावर असणारे स्वाध्याय सॉल्व्ह करायचे आहेत. धन्यवाद.